नमस्कार, मैं सौ निर्मला आपशिंगेकर आज आपणास दलियाच्या मसाल्याचे भात सादर करीत आहे। साहित्य: एक वाटी दलिया, अर्धी वाटी मटार, एक वाटी गाजर किसलेला, बीटचे तुकडे कापून घेणे, आलं लसणाची पेस्ट, शेंगदाण्याचं कूट, दोन हिरव्या मिरच्या, ओला खोबर मिक्सरमधून बारीक करून घेणे, कोथिंबीर, पुदिना आणि एक टमाटा, धन्या जिऱ्याची पावडर, दालचिनीची पावडर, हळद, मिरची, जिरे, मोहरी आणि तेल, मीठ, फोडणीसाठी तेल घालणे, तेल तापत ठेवणे, तेल तापल्यानंतर आपला टमाटा बारीक चिरून घेणे, टमाटा घातल्यामुळे खिचडीला चव चांगली येते व खिचडी चविष्ट होते। दलिया ही खूप पौष्टिक असते, काही जण गोड करतात, काही जण तिखट करतात, त्यामुळं तिखट जरी तुम्ही केलात तरी खूप पौष्टिक असते। एक प्लेट जरी खाल्लात 2-3 तास भूक लागणार नाही। तुम्ही नाश्त्याला करू शकता, 4 वाजता खाण्यासाठी करू शकता, मुलांच्या डब्यात देऊ शकता। त्यात सगळे साहित्य असल्यामुळे खूप चविष्ट खिचडी होते। दलिया एक अर्धा तास आधी भिजत ठेवणे, भिजल्यामुळे मऊ होते। आता मी अर्धा तास आधी दलिया भिजत ठेवला आहे। मग आपलं आता तेल तापलं आहे, त्यात जिरे मोहरी घालणे, आपले जिरे मोहरी तडतडायला लागले आहेत। त्यात कढीपत्ता घालणे, कढीपत्ता घातल्यामुळे खूप छान चव येते। दोन मिरच्या घालणे, तुम्ही टमाटा एक घालू शकता, दोन घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे घालणे। अगदी व्यवस्थित टमाटा परतून घेणे, आता आपण मटार घालत आहोत। मटार घातल्यामुळे खूप छान दाणेदार खिचडी होते। गाजर घालणे, गाजर सुद्धा डोळ्यासाठी खूप पौष्टिक असतं। रोज तुम्ही कच्चं गाजर खाल्लं तरी चालेल। मग नंतर बीट घालणे, बीटामुळे खिचडीला खूप छान कलर येतो, परत हिमोग्लोबिन वाढतं, त्यामुळं बीट घालणे, अगदी व्यवस्थित परतून घेणे। पुदिना घालणे, मीठ घातल्यामुळे त्यात
व्यवस्थित टमाटा मऊ होतो। धनिया जिऱ्याची पावडर, हळद, मिरची, दालचिनी पावडर हे सगळं एकत्र घालणे व्यवस्थित परतून घेणे। आता आपला टमाटा अगदी व्यवस्थित परतला आहे। आलं लसणाची पेस्ट घालणे। आलं लसूण घातल्यामुळे खूप छान चव येते व खमंग खिचडी होते। आता आपण सगळं हे परतून घेणे। आता एक वाटी दलिया भिजवलेला अर्धा तास आधी भिजवलेला आहे। तुम्ही हे तुपात करू शकता, तेलात करू शकता। खूपच चविष्ट मसाले भात होतंय दलियाचं। तुम्ही एकदा करून पहा। अगदी व्यवस्थित परतून घेणे। शेंगदाण्याचं कूट घालणे आणि ओलं खोबर मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं घालणे। खोबऱ्यामुळे खूप छान चव येते। खिचडी आणि मऊ सूत होते। अगदी असं परतून घेणे। सगळे एकत्र परतल्यामुळे खूप छान चव येते व दिसायला पण खूप छान दिसते। आता सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालणे। कोथिंबीरमुळे हिरव कलर छान दिसत। आता आपला दलिया छान परतून झाला आहे। अगदी कलर पण खूप लाल आला आहे। बीटमुळे ते तुम्हाला लाल दिसत आहे। ह्या गिलासाने अडीच ग्लास पाणी घालणे। अगदी सगळे पदार्थ एकजीव झाले आहेत परतल्यामुळे। आता आपण कुकरचं झाकण लावत आहे। दोन शिट्ट्या करून घेणे। दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करणे। खमंग दलियाची खिचडी गरमागरम तयार आहे। वर लिंबू पिळून खाणे। नाश्त्यासाठी खाऊ शकता तुम्ही। मुलांच्या डब्यात देऊ शकता आणि सफरचंदाचं जाम सुद्धा त्याच्यासोबत खाऊ शकता। माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। मस्त खावा, मस्त राहा।